आजची उपसमिती अतिशय महत्त्वाची होती आणि या बैठकीला शिंदे समितीचे अध्यक्ष माजी न्यायमूर्ती शिंदे देखील उपस्थित होते। या बैठकीमध्ये कशा पद्धतीनं मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत, विशेषतः मनोज जरांगेंच्या ज्या मागण्या आहेत, त्याची परिपूर्तता कशा पद्धतीनं करता येईल यासाठी व्यवस्थित चर्चा झाली। जे गुन्हे दाखल केलेले आहेत ते कशा पद्धतीनं मागे घेतले जातील, हैदराबाद गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल, मुंबई गॅजेट असेल, गॅजेटरी असेल, ते कशा पद्धतीनं लागू करता येईल, त्यासाठी काय करावं लागेल ह्याच्यावर चर्चा झाली। आणि मला असं वाटतं की मी सदस्य म्हणून त्या बैठकीला उपस्थित होतो, परंतु याच्यामध्ये अधिकृत काय काय झालं हे स्वतः समितीचे अध्यक्ष विखे पाटील साहेब आपल्याशी बोलतील आणि आपल्याशी नक्की चर्चा करतील। यामध्ये 2-4 महत्त्वाच्या गोष्टी अशा आहेत की मनोज जरांगे पाटलांनी जे आंदोलन सुरू केलं त्या आंदोलनाच्या सुरुवातीपासून सरकारनं त्यांच्या मागण्यांकडे लक्ष दिलेलं आहे। उदाहरणार्थ 3000 अधिसंख्य पदं भरायचा विषय होता, ती आपण भरलेली आहेत एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली। त्याच्यानंतर 10% आरक्षण मराठा समाजाला, जे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला नमस्कार करून शिंदे साहेबांनी पण केलं होतं, ते देखील आपण दिलेलं आहे। मृतांच्या नातेवाईकांना 10-10 लाख रुपयाची मदत आपण केलेली आहे। नोकऱ्या दिलेल्या आहेत। त्याच्यानंतर अण्णासाहेब पाटील महामंडळात 1.5 लाख मराठा समाजाच्या मुलांना उद्योजक आपण बनवलेलं आहे। म्हणजे अशा अनेक गोष्टी एकनाथ शिंदे साहेबांच्या आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या नेतृत्वाखाली मनोज जरांगेने ज्या मागण्या केलेल्या होत्या त्या पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे। मुद्दा असा राहतो की महाराष्ट्रातले 2 समाज एकामेकासमोर उभं करण्यासाठी जे षडयंत्र महाविकास आघाडीचे काही नेते करतायत, त्यांना माझं आव्हान आहे, त्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की जे मराठा समाजाला ओबीसीमधनं आरक्षण देण्याचा विषय मनोज जरांगेंनी काढलेला आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं सांगितलं पाहिजे, UBTनं सांगितलं पाहिजे किंवा काँग्रेस पक्षानं सांगितलं पाहिजे की बाबा ओबीसीमधनं मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे की नाही द्यायचं आहे। कारण ज्यावेळी सर्वपक्षीय बैठकीला ते उपस्थित असतात ते ओबीसीचं कसलंही आरक्षण कमी होऊ नये यासाठी ते आमच्या कागदांवर सह्या करतात। आणि मनोज जरांगेंचं आंदोलन सुरू झालं की मनोज जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून महायुतीला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात। त्याच्यामुळं महाविकास आघाडीच्या प्रत्येक नेत्यानं सांगितलं पाहिजे की ओबीसीमधनं मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही, येस ऑर नो, हे पत्रकार परिषद घेऊन त्यांनी जाहीर करावं ना। काल देखील मी 48 तासाचं विनंती केली होती की 48 तासामध्ये शरद पवार साहेबांनी सांगावं, 48 तासामध्ये UBTच्या प्रमुखांनी सांगावं, काँग्रेसच्या राहुल गांधींनी सांगावं की ओबीसीचं आरक्षण जे आहे हे कमी करून मराठा समाजाला त्याच्यामध्ये इन्क्लूड करायचं की नाही, ही भूमिका त्यांनी मांडली पाहिजे। एकीकडे मंडल यात्रा सुरू करायची, म्हणजे मंडल यात्रा सुरू करून ओबीसीच्या न्याय हक्काचं संरक्षण झालं पाहिजे, ओबीसीचं आरक्षण तसंच राहिलं पाहिजे, ही भूमिका मांडायची। आणि दुसरीकडे मनोज जरांगे पाटलांच्या देखील मागण्या बरोबर आहेत अशी भूमिका घ्यायची। तर आमचं आव्हान आहे की आम्ही जसं सांगितलं की ओबीसींना देखील न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्यावर देखील अन्याय होणार नाही, ही शासनाची जशी भूमिका आहे तशी ओबीसीच्या आरक्षणामधनं मराठी समाजाला आरक्षण द्यायचं की नाही हे एकदा स्पष्ट त्यांनी सांगून टाकावं। त्यांच्यापुरता हा मर्यादित विषय नाहीच आहे, त्यांचा मी आदर करतो, पण त्यांच्या पक्षप्रमुखांनी ओबीसीतनं मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही ही भूमिका स्पष्ट करावी। पण केंद्रामध्ये हा ठराव व्हायला पाहिजे का, असं असतं? केंद्रामधनं ठराव व्हायचा असेल, राज्य शासनाकडनं व्हायचं असेल, जे काय करायचं असेल ते महाराष्ट्र शासन करेल, परंतु UBTच्या पक्षप्रमुखांनी जाहीर केलं पाहिजे की ओबीसीमधनं मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही। त्यांनी आत्मचिंतन, आत्मपरीक्षण केलं पाहिजे। जे आरक्षण दिलं होतं ते हे टिकवू शकले नाहीत, त्याच्यानंतर आमच्या सरकारनं 10% आरक्षण दिलेलं आहे, ते कदाचित त्यांना दिसत नसेल, विरोधक म्हणून ते दिसणार पण नाही आणि दिसू देखील नाही, त्याच्याबद्दल काही माझं म्हणणं नाही। माझा एकच प्रश्न आहे, ओबीसीमधनं मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही हे UBTच्या प्रमुखांनी जाहीर करावं। कदाचित ह्यांना विसरलं असेल, हे ह्यांची स्मरणशक्ती आता सगळ्यांची कमी झाली असेल, मी सांगण्यापेक्षा तुम्ही सांगा की 10% आरक्षण दिलं आहे की नाही, आरक्षण कोर्टात टिकलं आहे की नाही। त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरून जी शपथ एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेली होती ती तंतोतंत त्यांनी पाळलेली आहे आणि तंतोतंत पाळूनच 10% आरक्षण दिलं आहे। पण परत एकदा 5व्यांदा UBTच्या पक्षप्रमुखांना मी आवाहन करतो की ओबीसीमधनं मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही ही भूमिका ते कधी स्पष्ट करणार। ही वस्तुस्थिती खरी आहे, देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं, ते स्वतः मुख्यमंत्री असेपर्यंत हायकोर्टामध्ये टिकलं, पण काही लोक ज्यांना आरक्षण द्यायचंच नव्हतं मराठा समाजाला ते ज्यावेळी सत्तेवर बसले त्यावेळी सुप्रीम कोर्टानं आरक्षण नाकारलं। पण त्याच्यानंतर जे आता सांगतायत की एकनाथ शिंदे साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली, आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आणि 10% आरक्षण मराठा समाजाला दिलेलं आहे,
त्याच्यावर मला असं वाटतं की यांच्या आरोपामध्ये काही तथ्य नाही. पुन्हा एकदा सहाव्यांदा तेच सांगतो की UBTच्या पक्षप्रमुखांनी OBCमधनं मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही हे कधी जाहीर करणार, त्याची तारीख आणि वेळ मला नको, तुम्हाला द्यावी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.